नमस्कार मित्रांनो, मी संदीप कोळेकर स्वागत करतो तुमचं माझ्या युट्यूब चॅनल एसके फिटनेसमध्ये. तर थंबनेल वाचून तुम्हाला कळायलाच असेल की आज आपण काय बघणार आहे. ऍक्च्युली लॉकडाऊन मध्ये आपण बरेच दिवस जिम बंद होती. आता सुद्धा जिम चालू होतील, पण माहित नाही किती लोक जातील किती लोक जाणार नाही. हे त्यांना सुद्धा उपयोगी पडेल किंवा जे घरच्या घरी ज्यांना जिम हवे आहे त्यांना सुद्धा उपयोगी पडेल. तर सुरू करूया. त्यासाठी अशी एक पुली लागेल आपल्याला. त्या पुलीमध्ये अशी दोरी बांधून घ्या, व्यवस्थित मजबूत दोरी घ्या, कारण याला आपण भरपूर वेट देणार आहे, तर ते वेट त्याने घेतलं पाहिजे. असे ॲडजस्ट केल्यानंतर तुमच्या घरी जो असा वरती पोल वगैरे असेल तिथं अशी ती पुली बांधून घ्यायची, जशी मी व्हिडिओमध्ये दाखवतोय. व्यवस्थित आणि टाईट बांधून घ्या, जेणेकरून वेट लावल्यानंतर ती निसटून येऊ नये. क्लोज लुक दाखवतोय. व्यवस्थित अशी बांधून घ्या. पुली अशी मजबूत चूज करा. त्यानंतर असे एक पोतं घ्या, त्याच्यामध्ये वाळू किंवा खडी असे काही वजन असेल ते भरा. एक हुक घ्या, असा हार्डवेअरमध्ये मिळतो, त्याला एक मोठी दोरी लावून घ्या आणि ती दोरी अशी त्या हुकमध्ये अडकवा आणि ती त्या पुलीमधून पास करा. या पुलीची मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तिथून तुम्ही ती बाय करू शकता. अशा प्रकारे तुमचा पुली सेट रेडी होतो. नंतर पुढे एक अशी व्यवस्थितपणे टाय करा, ज्याच्यामध्ये तुम्हाला काठी किंवा छोटा बार फसवून सेट मारता येईल. फॉर एक्झाम्पल मी इथे दाखवतोय ट्रायसेपसाठी. हा छोटा लोखंडी बार आहे, त्याला तुम्ही असं ट्रायसेप वेट मारू शकता. याच्यामध्ये जर तुम्हाला वेट वाढवायचं असेल, तर जर तुमची दोरी सेपरेट असेल तसं त्याच्यामध्ये कॅन तुम्ही अटॅच करू शकता, त्याला पाण्याने भरलेलं. नंतर हा हुक बसवा. हुक नसेल तर पूर्ण दोरी त्या कॅनमधून पास करा आणि नंतर तो त्या पुलीला अटॅच करा. अशा प्रकारे तुम्ही वेट वाढवू शकता. नंतर अशी लांब काठी घेऊन मी याच्यावरती बॅकचा सेट दाखवतोय तुम्हाला. अशा प्रकारे तुम्ही बॅक सेट कव्हर करू शकता. या पुलीचे बरेच सारे सेट तुम्ही कव्हर करू शकता, अशामध्ये ट्रायसेपचा, बायसेपचा, बॅकसाठी. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि या व्हिडिओमध्ये आपण जे बघितलं त्याच्यामध्ये पोल होता जिथे आपण पुली सेट बनवला. पण जर का पोल नसेल आणि काय काय लोक जे मित्र माझे आहेत, काय काय बॅचलर्स राहतात, काय काय जे फ्लॅटमध्ये राहतात, त्यांना अशी अटॅचमेंट नाही मिळत की तसा पुली सेट बनवू, तर त्यासाठी काय करायचं हे आपण पुढच्या व्हिडिओत बघणार आहे. तो व्हिडिओ हवा असेल तर कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा आणि लाईक करा. लाईक करा. भेटू पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.